जिरे, मोहरी, 2-4 हिरव्या मिरच्या टाकून परतून घेणार आहे। आता त्याच्यात आपण हे वरण टाकून घेणार आहोत। हे छान आपलं परतून झालेलं आहे। आता आपण हे वरणात टाकून घेऊ। इथे बघू शकता मी वरणाला फोडणी टाकून घेतलेली आहे अशा पद्धतीने। तुम्हाला किती कमी जास्त पातळ ठेवायचं घट्ट ठेवायचं तुम्ही ठेवू शकता। हे बघा मी एवढं घट्ट ठेवलेलं आहे। आता हे थोडंफार आपल्याला थोडं पातळच केलं कारण हे आपल्याला थोडं शिजू द्यावं लागणार आहे। त्याच्यात याला उकळी आली की आपण आता हे याच्यामध्ये टाकून घेणार आहोत। आपण याला वरणफळ असं म्हणू शकतो। फुटू द्यायची आहे। उकळी फुटली की नंतर आपण हे टाकणार आहोत। पातोड्या म्हणू शकता किंवा कोणी गोल पण करून टाकतात। आम्ही असं पटकन खाता यावं म्हणून अशा पद्धतीने शंकरपाळ्यासारखं कापून घेतलेलं आहे। त्याला वरणफळ म्हणतो आम्ही। आता याला उकळी आली की आपण ते टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता आता आपल्या वरणाला उकळी आलेली आहे। हे बघा छान उकळलं आहे। आता याच्यात आपण हे पातोडे केलेले ह्या टाकून घेणार आहोत थोड्या थोड्या करून। बघू शकता कमी गॅस करून टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। आणि याला छान उकळलं की गॅस बंद करून टाकायचा आहे। 5-10 मिनटं राहू द्यायचं आहे। याला छान आता आपण टाकून घेणार आहोत अशा पद्धतीने सगळे टाकून घ्यायचे। केलेले 2-3 पोळ्याचे आपण असं करून घ्यायचे। 2-3 पोळ्याच्या पातोड्या अशा पातोड्याप्रमाणे कापून घ्यायचे आणि याच्यात सोडायचे वरणामध्ये। हे वरणफळ खूप छान लागतं खायला आणि मुलं पण लहान मोठे पण खाऊ शकतात आवडीने। इथे बघू शकता आता आपण सगळं ते टाकून घेतलेलं आहे। पोळीचं केलेलं शंकरपाळ्यासारखं केलेलं आपण वरणफळ। आता हे बघा हे छान उकडून अशा पद्धतीने ते वर येतं। आपण समजून घ्यायचं की आता हे उकळलं आपलं शिजलं आहे किंवा दाबून पण बघू शकता तुम्ही शिजले की नाही ते। हे अशा पद्धतीने वरणफळ आपलं तयार होतं। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा। आपण वरून त्याला कोथिंबीर पण टाकू शकतो। हे बघा अशा पद्धतीने आपलं वरणफळ छान तयार होतं आणि हे खायला पण खूप छान लागतं। अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की करून बघा। रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा। सगळ्यांना व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। अशा पद्धतीने आपलं वरणफळ तयार झालेलं आहे बघू शकता। त्याच्यात तूप टाकून घ्यायचं आहे। तूप टाकून घेतलेलं आहे। आवडल्यास लाईक करा, शेअर करा।